काही दिवसांपासून आघाडीतलं चित्र बदलल्याचं पाहायला मिळत आहे. वंचितच्या प्रकाश आंबेडकर रोज एक नवं विधान करून वादाची फोडणी टाकतायत. शरद पवारांवर आरोप करणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आता मोदींचं कौतुक केलं आहे. पण प्रकाश आंबेडकरांची हीच भूमिका महाविकास आघाडीच्या घटक पक्षांना रुचली नाही आणि शरद पवारांनी थेट वंचित हा आघाडीचा घटक पक्ष नसल्याचं म्हणत टीका केली आहे. तर पवारांच्या या विधानाला संजय राऊतांनीही दुजोरा दिलाय. त्यामुळे पवारांची भूमिका पाहता सेनेचा मित्र मवियापासून वंचित राहणार का, हाच प्रश्न उपस्थित होतोय. पाहूयात. माझ्या अंदाजाने एनसीपीचे आणि आरएसएसचे संबंध आणि बीजेपीचे संबंध जगजाहीर आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा अलायन्स हे कुटुंबशाहीचा अलायन्स आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. व्हॉट अबाउट शरद पवार? बीजेपी बरोबर आहेत ते. कोण आहेत संजय राऊत? माझे नेते नाहीत, माझ्या पक्षाचे सदस्यही नाहीत. इफ आय एम नरेंद्र मोदी, मी काय केलं असतं जे आज नरेंद्र मोदी करतात आहेत ते. महाविकास आघाडी एक तर आम्हाला घ्यावं, नाही तर सेना बीजेपी आमची जी आघाडी चाललेली आहे त्याच्यामध्ये या दोघांनी घ्यावं. काही असो, तुम्ही तुमचे जे प्रांजळ मतं आहेत ते सतत बोलत राहा. मी मांडत राहा. वंचितचे प्रकाश आंबेडकर रोजच्या रोज नवनवी विधानं करतायत आणि त्यामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढवत आहेत. बाळासाहेबांच्या जन्मदिनी उद्धव ठाकरेंनी वंचितशी संधांतर बांधलं, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीने मात्र वंचितला मवियापासून वंचितच ठेवण्याचा चंग बांधलेला दिसला. असं की त्यांच्यात वाद आहे का काही आम्हाला माहिती नाही. त्यांच्या सगळ्या चर्चेत आम्ही काही कुठे नाही आहोत. साधारणतः आमच्या ज्या चर्चा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्याबरोबरच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना या सगळ्यांनी आम्ही एकत्र उद्या निवडणुकीला सामोरं जावं अशी आमच्या सगळ्यांची मानसिकता आहे आणि तो प्रयत्न आमच्याकडून. आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली होती. जेव्हा आमच्या पक्षाची भूमिका आम्ही मांडली त्याच्यामुळे दुसऱ्यांनी मांडायची की नाही मांडायची तो त्यांचा प्रश्न होता. आज राष्ट्रवादीने आपली भूमिका मांडलेली आहे त्याच्यामुळे ही स्पष्टता झालेली आहे की आमची कुठलीही त्याच्याबद्दल चर्चा झालेली नाही, कुठला प्रस्ताव आमच्याकडे नाही, त्यामुळे त्याच्यावरती वक्तव्य करणं आमच्यासाठी सोयीचं नव्हतं. एकीकडे काँग्रेस राष्ट्रवादीने वंचितला जाणून लाथाडलंच आहे, पण तिकडे राऊतांनीही पवारांच्या भूमिकेचं समर्थन केलंय. पवार साहेब म्हणतात ते अगदी बरोबर आहे. अजूनही महाविकास आघाडी म्हणून वंचित बरोबर चर्चा झाली नाही आहे. खरं आहे, चर्चा फक्त शिवसेना आणि वंचित या दोन पक्षामध्येच झालेली आहे. त्यामुळे शरदराव पवार जे म्हणतात ते बरोबर. प्रकाश आंबेडकरांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षांना भाजपचा माणूस म्हणून संबोधलं, तपास यंत्रणांचा गैरवापर झालाच नसल्याचा दावा केला, मोदी जे करतात ते योग्यच करतात असं सर्टिफिकेट दिलं. आता महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या विरोधात घेतलेली भूमिका महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनाच कशी रुचेल? त्यांनी फक्त लक्षात ठेवा ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, एवढीच मला त्यांना आठवण करून द्यायची. ज्या आघाडीत आपण जातो त्या आघाडीचे कायदे कानून पाळले जावेत असा संकेत असतो, पण आंबेडकर मात्र त्या संकेताचं पालन करत नाहीयेत आणि त्यामुळेच आघाडीमध्ये बिघाडीचे संकेत मिळतात. राहुल कुलकर्णी, एबीपी माझा, उस्मानाबाद. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.